ऐका महिमा वडीची बोरे काय भिल्लनीची थोर प्रेमाचा भुकेला हाचे दुष्काळ तयाला पोहे सुदाम देवाची फके मारी कोरडेचे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला न म्हणे वचिष्ठा तवा थोडे तुका म्हणे भक्ती पुढे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला विठ्ठला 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 विठ्ठल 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 ऐका महिमावडीची बोरे काय भिल्लनीची थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला समचरण सरोजम सांद्र नीलांब दाव जगननी तपाणी मंडना मंडना तरुण तुलसी माला कंदरम कंज नेत्र सदय दवला संविठ्ठलं चिंतयामि पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संत जिया दुसरे चरण संत जिया तांच्या कृपा आने गतीचा विस्तारू तांच्या कृपा दाने गतीचा विस्तारू दुसरे चरण चरण संताजिया दुसरे चरण चरण संताजिया तांच्या कृपा दाने गतीचा बाबाजी सद्गुरुदास तुका लोकाभिराम रणरंगधीरम राजीव नेत्रम रघुवंशन कारुण्यरूपं करुणाकरंतम श्रीरामचंद्रम शरणं प्रपदे मनोजव मार्त तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठं मातात्मजं वा नर्योत्तमज्ञं श्रीरामदूतं शरणं प्रपदे।
नमो ज्ञानेश्वरा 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 निवृत्ति अवतारा सोपान देवा निवृत्ति अवतारा सोपान देवा निवृत्ति अवतारा सोपान देवा निवृत्ति अद्यत्रय जननी देवाची धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णाव शिवावतार धरुण केली त्रैलोक्य पावन समाधी त्र्यंबक शिखरी मागे शुभे ब्रह्मगिरी निवृत्तीनाथाची चरणी शरण एका जनार्दनी सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरण अहो स्वामी तुक या देवा यावरी न करावा अव्यर मस्तक माझा पायावरी या वार करी संतांच्या थोडा सुरेंद्राचा आवाज नॉर्मल कमी करायचा थोडा गेन कमी करायचा त्याचा जया पूजल्या दरे पांडुरंगी विमानस्त केली प्रयाण प्रसंगी तनुमान विदिव्य रूपीच केली न त्यागिती दिव्य लोकास नेली सारी तीरथ दाम आपके चरणो मे हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में जेने धर्म जित मिलाची बड़ी तो संभाजी जानन वाड़ी कावतरला जयाची कुळी तया छत्रपतीची या चरण कमळे साष्टांग नमन करीतसो आता हृदयी आपुली सौपाळून या बली वरी भैसो पावली श्री गुरुंची जयांचे केली स्मरण भूय सकळ विद्येच्या अधिकरणतेची वंदो श्रीचरण श्री गुरुंची ते नमस्कार होणे आता ऐका महिमावडीची बोरे काय भिल्लनीची थोर प्रेमाचा भूकेला हाची दुष्काळ तयाला प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग किंबहुना तमा थोर सज्जन मायबापांच्या सेवेकरता निवडलेला अभंग विश्वसंत अनंत कृपामूर्ती वैराग रागर्षिक वैराग्य शिरोमणी महानतेचा नंदादीप वारकरी संप्रदायाला आलेलं गोंडसफळ श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारा यांचा बाहे गावनकर बरोबर ना फार चरणाचा नाही पण चाराचरणाचा अत्यंत महत्वाचा चिंतनीय असा अभंग आजच्या चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला आहे विठ्ठल आणि म्हणून बाहे गावनकर आजच्या अभंगाच्या द्वारे तुम्हाला तुकोबारायांचा निरोप आहे कोणाचा बोला माझ्याशी तुकोबारायांचा कोणाचा ग माय तुकोबारायांचा तो फार लक्षपूर्वक आहे का त्याचं कारण असं आहे बाहे गावनकर कीर्तन हे टाइमपास नाही मग कीर्तन एक पवित्र साधन आहे थोडा विकू ठेवायचं असं ना एक खूप गोड आहेत मस्त कीर्तन हे टाइमपास नाही रे माझ्या राजनो मग कीर्तन एक पवित्र साधन आहे मग बाहे गावनकर कीर्तन किती पवित्र असावं बाहे गावनकर कीर्तन कारण तुम्हाला हसवलं जरी ना गाड्या मायबाप तरी त्या हसवण्यातून जगाचं कल्याण व्हावं एवढं पवित्र कीर्तन असलं पाहिजे कीर्तन कारण तुम्हाला रडवलं जरी तरी त्या रडवण्यातून जगाचं कल्याण व्हावं एवढं पवित्र कीर्तन असलं पाहिजे बाहे गावनकर कीर्तनात गायन जरी झालं कीर्तनात वादन जरी झालं त्या गायनातून त्या वादनातून जगाचं कल्याणच व्हावं एवढं पवित्र कीर्तन असलं पाहिजे माझ्या नाद दुसरा मुद्दा असा आहे गड्या मायबाप बाहे गावनकर मीही प्रमाणाच्या बाजूला बोलणार नाही तसं मी तुमच्या आश्रदान प्रामाणिक महाराज आहे मी प्रमाणाच्या बाजूला बोलत नाही त्याचं कारण असं आहे बाहे गावनकर डॉक्टर साहेब महाराजांकडे बोलत असताना पुरावा असावा मस्की महाराज काय असावा काय असावा पुरावा काय असावा माय
अगं नवऱ्याला जेवढं घरी जोरात बोलतो तेवढं तर बोला माय, त्याचा तर एका मिनटात आवाज बंद करते रे म्हणा बाबा, पण इथं कशी बोलू तशीच बोल ग माय, काय असावा पुरावा, आणि नसेल पुरावा तर महाराज पुरावा. आलं तुमच्या लक्षात मला काय सांगायचंय? पण बाहे गावांकर प्रमाणाचा दिला पुरावा, मग ऐकणाऱ्याला नसेल वाटत पुरावा मग ऐकणारा पुरावा, पण ज्याच्याकडे पुरावा आहे त्याला का पुरावा? श्रीराम बाबा महाराज म्हणतात ना, महाराज म्हणतात हे कीर्तन टाइमपास नाही, तुकोबाराय सांगतात एक साधन आहे. किती पवित्र साधन आहे कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, हो कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, हरी रूप. महाराज म्हणतात जिथं आम्हाला हरी रूप होत होतं ना ते कीर्तन आहे. कीर्तनाचा अंग, कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप, जिथं आम्हाला हरिरूप अवस्था प्राप्त होते त्याला कीर्तन म्हणतात. मग काय निरूप आहे तुकोबारायचा? आजच्या अभंगाच्याद्वारे तुकोबाराय भगवंताच्या आवडीचा महिमा सांगतात. काय आवडतं भगवंताला? बाहे गावणकर एक त्रेतायुगातला दृष्टांत दिला आजच्या अभंगामध्ये, आणि एक द्वापर युगातला दृष्टांत दिला तुकोबारायने. त्रेतायुगातला दृष्टांत दिला भिल्ल कुळामध्ये जन्माला आलेली शबराची कन्या, तिचं नाव शबरी. ऐका ग माय, एवढी शबरी घरी घेऊन जायची आजच्या कीर्तनातली माय, आणि ती शबरी तुमच्या लेकींना तुमच्या सुनांना ती शिकवायची. किती पवित्र जीवन असेल ना माझ्या शबरीची, काय साधन असेल ना. का महाराज म्हणतात एका भिल्लीच्या हातून जगाच्या मालकानं उष्टी बोरं खावत. ऐका महिमा आवडीची बोरे खाय भिल्लणीची, एका भिल्लीच्या हातून जगाच्या मालकाने बोरं खाली, पण तिनं जे भगवंताला दिलं ते काय आगळं वेगळं. काय दिलं? महाराज म्हणतात तिनं शुद्ध प्रेम भगवंताला दिलं, आणि तो त्या शुद्ध प्रेमाचाच भुकेला आहे. थोर प्रेमाचा, तो प्रेमाचा भुकेला आहे. महाराज म्हणतात त्याला दुष्काळ सुद्धा प्रेमाचा आहे. हाची दुष्काळ फरक एवढा आहे गड्या बाहेर बाहेर गावणकर, आपल्याला पाण्याचा दुष्काळ आहे त्याला प्रेमाचा दुष्काळ आहे. मग आम्हाला शबरीसारखं प्रेम करता आलं मा पाहिजे ना देवावरती माय, कारण तो त्याचा भुकेला आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये गोड दृष्टांत दिला द्वापर युगातला. सुदामा नावाचा ब्राह्मण आजच्या तरुणांना आपल्याला घरी घेऊन जायचे सुदामदेव. काय नव्हतं माझ्या सुदामदेवाकडं, पण अंतकरणातला शुद्ध भाव देवाला दिला, शुद्ध प्रेम देवाला दिलं. आणि महाराज म्हणतात पोहे सुदाम देवाची फके मारी कोरडेचे, हे सुदामदेवासारखं प्रेम आम्हाला भगवंताला देता आलं, शबरीसारखं प्रेम आम्हाला देवा देता आलं ना. महाराज म्हणतात तुमची भक्ती अशी सोजवळ असेल ना गाड्या, न म्हणे उचेष्टा तवा थोडी. ते उचिष्ट आहे का काय पाहत नाही जगाचा मालक. मग तुका म्हणे भक्ती पुढे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि म्हणून सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा म्हणजे तो असा की भगवान परमात्म्याच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने गोब्राह्मण हिंद विश्वराजचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजे संभाजी महाराज, अधिकरुण संत महात्म्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुण्यभूमी तीर्थक्षेत्र मौजे बाहेगवान तालुका वडवणी जिल्हा बीड, गेली 34 वर्षाची परंपरा आहेत आपल्या या नामसप्ताला नामयज्ञाला. प्रामुख्यानं आजचा आलेला हा सेवेचा योग आहेत आदरणीय आमचे स्वप्नील दादा. दादांच्या माध्यमातून गावकरी मंडळीच्या माध्यमातून आलेला हा सेवेचा योग आहे. ज्यांच्या घरी अत्यंत आल्याबरोबर गोड जीवन मिळालं, अनमोल जीवन मिळालं, ते अमोल दादा. खरं तर अत्यंत गोड परिवार, अत्यंत श्रद्धेचा परिवार, आणि म्हणून आजच्या पवित्र कीर्तन साध्यकरता अत्यंत गोड पवित्र मृदंगाशी साथ ज्ञानोबराईंच्या इंद्रायणी मातेच्या पवित्र तीरावरती अखंड एका बोलाची साधना करून श्री महाराज आजच्या कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. माझे माऊली बाबा, एकदा माझ्या माऊली बाबांकरता एकदा हृदयापासून जोरदार टाळी वाजव मस्त पाहिजे. श्री महाराजांनाही दंडवत करतो. आजच्या पवित्र कीर्तन साध्यकरता अत्यंत गोड पवित्र गायनाची साथ आदरणीय आमचे अभिमानू महाराज आबा, एकदा आबन करता एकदा जोरदार टाळी वाजव मस्त पैकी. अभिमन्यू महाराज आबा, आबांना दंडवत करतो. आदरणीय हरिभक्तपरायण अत्यंत लाड गुरुजींच्या संगतीमध्ये राहणारे ही महात्मे आहेत, राजनो ही रत्न आहेत. खरं तर आमचं दोघांचं नातं फार जवळीक आलं, कारण लाड गुरुजी आणि आम्ही ज्यांच्याकडे शिकायचो आमचे श्याम महाराज शास्त्री
ही पाच शास्त्री ज्ञानेश मिशनला एकत्र होते. भाग्यवान आहे ते लाडगुरुजींच्या सान्निध्यामध्ये. संघ असाच असावा दादा, आपल्याला संघ असाच असावा तर आपल्या जीवनाचं कल्याण आहे. अशा पवित्र लाडगुरुजींच्या संगतीमध्ये राहून अत्यंत आपलं स्वराची साधना करून, गात्याची साधना करून, ज्ञानेश्वरीची साधना करून श्री महाराज आजच्या कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. आमचे श्रीराम बाबा, श्री महाराजांकरता एकदा जोरदार टाळी वाजव मस्त बघे. माझ्या संगतीला आलेले महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार, अत्यंत गुढ कीर्तनकार करतात आदरणीय आमचे माऊली महाराज, श्री महाराजांना दंडवत करतो. तेवढ्याच तोलामोलाचे जयने अत्यंत गोड पंचपदी गायली आमचे पुरुषोत्तम महाराज. महाराज तुम्हालाही दंडवत, संपूर्ण महाराज मंडळी भजनी मंडळ तुम्हालाही दंडवत करतो. माझ्या भावांना तुम्हालाही दंडवत करतो. माझ्या दादांना तुम्हालाही दंडवत करतो. माझ्या बहिणीनं तुम्हालाही दंडवत करतो. माय तुम्हालाही दंडवत करतो. स्वप्नार तुम्हालाही दंडवत. वा गोड साऊंडवाले दादा तुम्हालाही दंडवत. सगळ्यांना दंडवत करतो. एकदा गोड जोरदार टाळी वाजव आमच्या साऊंडवाले दादा करतो. बहुत बढिया मस्त पाहिजे. श्री संताजी या माता चरणावर, श्री संताजी या माता चरणावर, संताजी या माता चरणावर, संताजी या माता चरणावर, अष्टांग हे करी दंडवत, अष्टांग हे करी दंडवत, अष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा भूत, विश्रांती पावलो सांभाळा, पावलो सांभाळा भूत, विश्रांती पावलो सांभाळा. वाढल्या तरी प्रेम सुख, वाढल्या तरी प्रेम सुख, वाढल्या तरी प्रेम सुख. आणि म्हणून या गावाला, या तरुणांना, माझ्या बहिणींना जी अत्यंत आपल्या सप्ताहामध्ये विशेष मार्गदर्शन आहेत, आदरणीय आपल्याच गावातील असणारे तात्यासाहेब महाराज म्हस्के, श्री महाराजांनाही दंडवत करतो. आदरणीय हरिभक्त प्रणामचे डॉक्टर गोविंद म्हस्के. खरं तर मी पहिला योग पाहिला की त्यांना आजच्या कीर्तनात डॉक्टरनासुद्धा हरिभक्त पद म्हणजे पद आहेत बरं का. एकदा आमच्या डॉक्टर साहेबांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. खरं तर आम्ही विज्ञान युगामध्ये जीवन जगत असताना आम्हाला अध्यात्माची जोड पाहिजे बरं का, आणि ती डॉक्टर साहेबांच्या जीवनात आहे. नाही तर विज्ञानवादी जीवन जगत असताना विज्ञानवादी जे जगतात त्यांना आपला देवच मान्य नाही. त्याचं कारण असे, ते म्हणतात तुमचा देव दिसत नाही, त्या अर्थी या जगात देव नाही. मग त्या विज्ञानवादीची तर कोरोनाच्या काळात लय जिरवली. कोरोनानं कोरोना नावाचा इशानू दिसला का बायगावांकर, एवढा आहे का एवढा आहे एवढा आहे, नाही दिसला. पण आम्हाला पॉझिटिव्ह सांगितलं का आम्ही मरणार, अशी काय झाली आम्हाला शाश्वती झाली, गॅरंटी झाली. आम्हाला जर कोरोना झाला तर आम्ही मरणार, पण दिसला का तो कोरोनाना. मग न दिसणारा कोरोना नावाचा इशानू जर आम्हाला मारू शकतो बाहेगावांकर, अशी काय झाली आम्हाला शाश्वती. अरे मग न दिसणारा कोरोना नावाचा इशानू जर आम्हाला मारू शकतो बाहेगावांकर, अरे न दिसणारा देवसुद्धा आम्हाला तारू शकतो, अशी काय शाश्वती नसावी आमच्या जीवनामध्ये. हां, अत्यंत गोड डॉक्टर साहेबांना दंडवत आहेत. चला थोड्या वेळ कीर्तन करायचं आहे आपल्याला. बरोबर 11 वाजता जी हरी करायचं म्हणजे थांबायचं. आणि म्हणून आजच्या कीर्तन सेवेकरता तुकोबऱ्यांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. तुकोबराय आजच्या अभंगाच्या द्वारे आवडीचा महिमा सांगतात. मी अभंगाच्या पहिल्या चरणात जाण्या अगोदर मस्त मी की 3 आवडी सांगणार आहे. एक आहे जीवाची आवड श्रीराम बाबा, एक आहे संताची आवड, आणि एक आहे देवाची आवड. जीवाला काय आवडतं? एक, संतांना काय आवडतं? दोन, आणि देवाला काय आवडतं? 3. विठ्ठल मी तिन्हीं करता 3 प्रमाणात येणारे मस्त बघी. मग आता आपण जीवाची आवड पाहणार आहे. पहिल्यांदा काय आवडतं या जीवाला? महाराज म्हणतात या जीवाला तेच आवडतं. वाढावे संतान गृही भावे धन धान्य, गृही भावे धन धान्य, गृही भावे धन धान्य. वाढावे संतान गृही भावे हो, वाढावे संतान गृही भावे धन धान्य. बहुत बढिया श्रीराम महाराज. भावे धन धान्य गृही भावे धन धान्य, वाढावे संतान गृही भावे धन धान्य, गृही भावे धन संतान गृही भावे धन दान. काय आवडतं जीवाला? जीवाला हेच आवडतं ना, 2 चे 4. लक्षात आलं माझी भाषेत कळते ना, 2 चे 4, 4 चे बोला ना माझ्याशी, 4
आठ आठाची बस झाली आता एवढेच येल मांडवाव जाव वाटतो पण जीवाची आवड संपत नाही ना. अजून एक आवडीचा विषय सांगतो या जीवाला काय आवडतं. ल्यावे खावे बरे असावे सदैव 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 हे जिकरी हवा संसार हे जिकरी हवा संसार हे जिकरी हवा संसार. तसं रात्री वादळ होऊन गेलं प्रमाणाला मस्त आमचे पांडुरंग दादा उगले नसतं प्रमाण खूप गोड मस्त पाहिजे पंधरा दहापासून पांढरी तिला कीर्तन असतं खूप गोड मस्त पाहिजे. त्या भागात आले तर आवर्जून एकदम प्रेमाची मैत्री मस्त पाहिजे. नाशिक जिल्ह्यात आले का खरं तर तुमच्या या परिसराचं भागी गड्या का या महाराष्ट्राला एक असं कीर्तन लाभलेलं होतं ना कीर्तनकार तालमहर्षी म्हणायची आमच्या युंगळे बाबांना तालमहर्षी म्हणायची. तालाच्या बाबतीमध्ये बादशाह होता बादशाह आमचे बाबासाहेब महाराज युंगळे नाद नाही करायचा तालाच्या बाबतीमध्ये वारकरी रत्न होतं तालाच्या बाबतीमध्ये. वा अशा तालमीची गडी आहे तुम्ही सुद्धा मस्तपैकी बरं का भाग्यवाणी जवळचे बाबांचा आश्रम मला आल्याबरोबर कळालं मस्तपैकी ऐका ना काय आवडतं या जीवाला ल्यावी चांगलं म्हणजे ल्यावा म्हणजे चांगले कपडे घाला वाटतात ना. अणे बाया गावांकर या हाडामासाच्या देहाला काय किंमत नाही राजेव याच्यातला ब्रह्मचैतन्याला किंमत आहे. जोपर्यंत ब्रह्मचैतन्य ना आज जर ठरवलं ना तुम्ही आज 5000 रुपये मीटरचा कपडा घ्यायला गाडी तुम्ही किती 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 5 पण याच्यातलं ब्रह्मचैतन्य निघून गेलत ना बाया गावांकर 500 रुपये टाका बाजारात तू पेटवायस पण चांगले कपडे घातले पाहिजे ना. पण काही लोक लय दलिंदर हो घरी पाहुणे आले तरी फाटील कपडे घालणार जसं आका दुष्काळ आपल्या बोकंडी पडेल. नाही नाही चांगले कपडे घालायचे मस्त पैकी बरं का माय चांगली साडी घ्या ग ताई असंच पदर घेत आला पहिला डोक्यावर या जुन्या मावल्या बघा ह्या जुन्या म्हाताऱ्या MS 85 MS 70 म्हणजे 70 वर्षाच्या 75 वर्षाच्या या जुन्या मावल्या डोक्यावरला कधी पदर नाही पडणार या मावल्यांचा कारण ह्या आत्ता सासवा झाल्या ह्या जेव्हा सोना होत्या तेव्हा यांच्या सासाला खतरनाक होते मिळाल्या त्या म्हाताऱ्या आता राहिले नाही आता. पण वागण्यामध्ये रुबाब होता बोलण्यात रुबाब होता आणि जगण्यात सुद्धा रुबाब होतं बरं पूर्वीच्या काळी. आता वागण्यात रुबाब राहिला नाही बोलण्यात नाही राहण्यात नाही काय रुबाब नाही राहिला अख्ख्या संस्कृतीचा बाट्यबोळ झाला सध्या. तर आता नवीन सून जर नांदायला आली ना बायगावकर नवीन सून ती सून सुद्धा सासूला मम्मी म्हणायला लागली तिचं बाट घालायला पाहिजे. आणि तुम्ही खुशाला ऐकून घेता सासू हो ऐकून नाही घ्यायचं उद्यापासून जर तुमची सून मम्मी म्हणली तर माझ्याकडे माझ्या बांगड्या सावरायच्या मग आलं ना लक्षात. हां आणि तिला विचारायचं बाई अगं तूही मम्मी म्हणते तुझा नवरा आहे मम्मी म्हणतो मग तुमचं नातं काय तो गोळ्या संपल्या का काय म्हणा अक्का अशी डोक्यावर पडल्यासारखी काय वागू राहिली म्हणा तू. नाही नाही जपलं पाहिजे जपलं पाहिजे. अजून ए माझ्या बहिणीने एक भावाचं नातं म्हणून सांगतो ताई माय चांगले कपडे घाला आपल्या पोरीला येणारा काळ वाईट येत चालला रे. आज जेवढ्या पोरी भंगार कपडे घालायला लागले ना बाया गावांकर तेवढे पोरं सुद्धा नाही घालत येणारा काळ एकदा वाईट येत चालला. आणि भंगार कपडे पोरगी जर गल्लीनं चालली ना आपली घालून तर त्याची मायबापाला सुद्धा लाज असली पाहिजे. विठ्ठल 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 चांगले कपडे घाल. अरे चांगले कपडे घातले आमच्या बहिणी ना आणि जर गल्लीनं चालली तर लोक म्हणतात कोणाची लेकर रे काय सुंदर कपडे घातलेत पोरीनं. माय तुमची मुलगी नांदायला जरी गेली ना आणि डोक्यावरला जर पदर पडला नाही तर लोक म्हणतात कोण्या पाटलाच्या घरची सुने रे काय संस्कार आहे घरामध्ये पोरीचा डोक्यावरला पदर तर नाही पड. काय माय बापाने गुड माहेरी संस्कार केले माय तुम्ही माहेरात केलेले संस्कार पोरीला सासरी सुद्धा काम येतात म्हणून गोड संस्कार करा. विठ्ठल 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 काय आवडते या जीवाला आल्यावे अजून खावे. आणि बाहे गावांकर जोपर्यंत चांगलं खात आहे तोपर्यंत चांगलंच खा. आलं का नाही माझ्या लक्षात बोलणं मला नाही माहिती नाही तर काय काय लोक लई नांगड भेटतात श्रीराम बाबा. एक 70 वर्षाचा माणूस आला बघ तुम्हाला भेटेल काय आम्हाला भेटतात ना आबा. 70 वर्षाचा माणूस आला कीर्तन संपल्यावर दर्शन घेतलं आणि सांगितलं बाबा आपल्याला माळ घालायची म्हणलं घालू ना बाबा. म्हणलं बाबा वय किती आता 70 बाबा 70. म्हणलं बाबा मग 70 वर्षाचं आयुष्य झालं आजपर्यंत माळ घालावंच वाटले नाही अजिबात नाही. म्हणलं मग आजच का वैराग्य झालं व तुम्हाला माळ घालावं वाटत राहील त्याचं कारण आहे म्हणे बाबा. म्हणलं काय आता चावत नाही अरे तुला काळ चावायची पाळी आली रे याड्या आता कधी माळ घालणार आहे तू आयुष्य संपत आलं ना आता कधी माळ घालणार आहे आम्ही
70 वर्षाचं वय झालं तरी चावायची भाषा करतात लोक. आज बरं वाटेल महाराज म्हणतात मांस खाता हंस करी जोडवणी वैरी येठी वेला विषयाची सुख येते वाटे गोड पुढे अवगड यमदंड. पण आहार चांगला असावा युक्त आहार विहार निम इंद्रियाशी सार नसा विभासर निद्रा बहुभाषण. पण जीवाची आवडे लिहावे खावे चांगलं खाणं आवडतं ना बरे बरं म्हणजे सुखी असं आवडतं ना. बस आश्रम दादा या फिरून ऐका ऐका ऐकड वा काय आणि बालवय ह्या बालवयात असं नाही केलं त्यांना पोर रोखून म्हणलो वा कीर्तनात आले ती भाग्य म्हणे हे माझे हे लेकरां करता एकदा जोरदार डाळी वाजव मस्त भाई अशी रोज मस्त अशी रोज तरुण पुढं बसायची बरं का. आणि ह्या वयातच हा माल इथं आला पाहिजे ह्या वयातच हा माल जर इकडं आला तर खूप भाग्यवान आहे. आणि ह्या वयात जर हा माल इकडं आला नाही तर हा माल लय खतरनाक असतो. तुम्हाला एक नमुना म्हणून सांगतो हे लेकर कीर्तनात का आणायची आणि ह्याच वयात का आणायची. दुपारची जेवणाची शाळा सुटली थोडा आवाज दे दादा मला दुपारची जेवणाची शाळा सुटली आणि सगळे विद्यार्थी जेवायला बसले तेवढे त्यांचे गुरुजी तिथूनच चालले होते. त्या गुरुजीनं पाहिलं एकाच्या डब्यातला बेत चांगला होता म्हणून जेवणाचा. मग ते गुरुजीने सांगितलं ए सकाराम आजच्या दिवसाचा डबा मी खाऊ ते कार्ट म्हणे गुरुजी खाऊन टाका हो खाऊन टाका थोडं विको कमी कर. पण गुरुजीला माहिती असतात कार्टे आगावं म्हणून गुरुजीने विचारलं का रे सकाराम. घरी गेल्याच्या नंतर आईनं बाबांना विचारलं तर काय सांगशील कुणी खाला म्हणून गुरुजी तुम्ही खाऊन टाका हो खाऊन टाका. मी घरी गेल्याच्या नंतर आईला बाबाला सांगून दिलं कुत्र्यानं खाला म्हणून. म्हणून या वयात यांना येत आणायचं विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून या वयात चला आता आपला विषय चालू आता लावे खावे बरी असावे सदैव बरं असा वाटतं सुखी असा वाटतं. पण बाहेर गावन कर या जगामध्ये सुखी कोणी राहत नाही. चिकनगुन्याला कोणी आमंत्रण देत नाही. पण आल्याशिवाय ज्याचं तोंड पाहिल्याच्या नंतर दिवस चांगला जात नाही तो सकाळी 7 जी यारी घातल्याशिवाय आपल्याला वाटतं नको बा त्याचं तोंड पाहिलं त्याचं तोंड पाहिलं तर दिवस चांगला जात नाही. तो या गल्लीनं येतो ना आपण या गल्लीनं जाऊ तो तिसऱ्या गल्लीनं भेटतो राम राम असं शिवाय. पण महाराज म्हणतात या जीवाला काय आवडतं ल्यावे खावे बरे असावे सदैव ह्याची करी हा व समज. रात्र जरी गेली ना तर जीवाबद्दल आवड सांगता येणार नाही. चला जीवाच्या आवडीचा विषय जरा बाजूला ठेवा. आपल्याला संताची आवड पाहिजे आपल्याला संताची. कोणाची विचारलं ज्ञानोबाराय तुम्हाला काय आवडतं ज्ञानोबाराय सांगतात ना तुझी आन माही न गा देवराया देवराया तुझी आन माही न गा हो कानडिया विठोबा कानडिया विठोबा कानडिया विठोबा कानडिया विठोबा हे कानडिया विठोबा जोरदार टाळी वाजव मस्त पैकी अशी गोड साथ असली ना मस्त पैकी आनंद येतो मस्त मजा वाटते. आणि दादा हमिंग होते आवाजाचं पण त्याला भोंग्याचा आवाज कमी करा नाही हे मृदंग वाजवणे एवढं सोपी गोष्ट नाही बरं का. लोकायला सोपं वाटतं कधी कधी सोपं वाटतं लोकायला. लोक म्हणते 2 तास महाराजांनी मृदंग वाजवलं बा 5000 घेऊन गेले
तू या खान बोलवाजून पाय भाऊ, काय गुदगले होते म्हणून. लोक किंमत करतात कधी कधी. लोक म्हणतात महाराजांनी दोनच चाली म्हणले व 5,000 घेऊन गेले, मोठ्या गाडीत घेऊन गेले, तू या खाईन चाल म्हणून पाय राजा. लोकांना वाटतं तेवढं सोपं नाही. आज तुम्हाला त्यांच्या प्रारब्धातला पैसा दिसत असेल दादा. प्रारब्धाला पैसा दिसतो ना, नुसता पैसा नका पाहू. हे मृदंग वाजवत असताना गुरुजीकडून एक बोल घेतला ना, रात्री 9 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत एकच बोलाचा रियाज करावा लागतो दादा. खरं बरं किती तास झाले रात्री 9 ते 4? बोला की किती तास झाले? 7 तास झाले. एक तास रियाजला सुरू झाला ना, जर थंडीचा कडके असली ना, हे बोटं फुटून जातात. आणि दोन्ही पानं अशी रक्तानं भरलेली असतात दादा. ते रक्त आपल्याला नाही दिसलं कधी, ते रक्त फक्त माझ्या ज्ञानोबरांनी पाहिलं आणि एवढा गोड गुण दिला त्यांच्या अंगामध्ये. एक चाल, एक राग रियाज करण्याकरता रात्र साधना करावं लागते दादा. एक वाक्य घरी घेऊन जा, म्हणून जपा. ज्ञानोबरांनी ही हिरे दिलीत ना तुम्हाला, ही जपा. अजून पुढचं वाक्य घेऊन जा गड्या बाहेर गावांकर. दिला रे ज्ञानोबरांनी एखादा वादकासारखा हिरा तुमच्या गावाला, तो जपा. एखादा गायकासारखा हिरा दिला असेल ना, तो जपा. एखादा कीर्तनकारासारखा हिरा दिला असेल ना माझ्या ज्ञानोबरांनी, तो जपा. बाह्य गावांकर लागलं रे कोण्या तुमच्या गावातलं गरीब असेल एकरू मृदंग वाजवायला ना, त्याला पहिलं कीर्तन गावात वाजू राजेव. लागलं रे कोण्या गरीब असेल एकरू गायन करायला तुमच्या गावातलं, त्याला पहिली कीर्तन ती चाल तुमच्या गावात म्हणू द्या. बाह्य गावांकर लागलं कोण्या गरीब असेल एकरू तुमच्या गावातलं कीर्तन करायला ना, त्याला पहिलं कीर्तन गावात करू द्या. कारण बाह्य गावांकर ज्याला गावात मान त्याला जगात मान असतो माझ्या राजेव. खूप छान. विचारलं माऊली काय आवडतं तुम्हाला, तुझी आन वाही नगा देवराया बहु आवड अशी जीवापासून. अजून विचारलं माऊली काय आवडत, माझे जीवेची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी पांडुरंगी मन रंगली, पांडुरंगी मन रंग माझी जीवेची आवडी पंढरपुराने नगुटी पांडुरंगी मन रंगली गोविंदाची गुणी वेदली. हे कोणाची आवड झाली? ज्ञानोबरांची. आता तुकोबराची आवड सांगतो. विचारलं तुकोबराय तुम्हाला काय आवडतं, आवडे निरंतर येची धान, आवडे निरंतर येची धान, हो आवडे निरंतर येची धान, आवडे निरंतर येची धान, हे तुझी हार गळा काचे पितांबर, तुझी हार गळा काचे पितांबर, तुळशी हार सांगत, आवडी निरंतर हेची ध्यान, पाहीन श्रीमुख आवडीने तुका म्हणे माझी हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडी हे रूप गोजिरे पाहता लोचन सुखावली. काय संताची आवड पाहिली. मी जीवाच्या आवडीचं प्रमाण सांगितलं बाहेर गावांकर, संताच्या आवडीचं प्रमाण सांगितलं. नाथ महाराज देवाच्या आवडीचं प्रमाण सांगतात. महाराज म्हणतात, आवडी देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस करणं कोणाला आवडतं? थोडा सुरेंद्राचा आवाज देत आता. कोणाला आवडतं? संताला, देवाला आवडतं ना. मग आलोही या नर्दियाला भजन करून घ्या दादा. भजन साधनेशिवाय या जीवनाला सुगंध नाही बरं का.
तुमच्या जीवनामध्ये जर भजन साधन असेल तर तुमच्या जीवनाला सुगंध आहे. कोणी स्वाध्याय परिवाराला जात असेल गाड्या त्याच्या लक्षात येईल. भावगंगेमध्ये दादाजीने असं गोड दिलं, मानू स्वाध्याय उपासना अनुसुगंध या जीवना. अजूनही गावागावामध्ये भक्तीफेरी भावफेरी असते बरं त्यांचीवाली, आणि एकच विचार असतो त्यांचा, एकच मार्गदर्शनात गावागावात जाऊन आलो प्रभू विचार देऊन आलो. गावागावात जाऊन आलो प्रभू विचार देऊन आलो. जरा पहाट पुटत मोती नबी चांदणी झुकत मोती, हे कथा कृष्णाची सांगून आलो प्रभु विचार देऊनी. गावागावात जाऊनी आलो प्रभु विचार देऊनी. विचारलं दादाजी तुम्हाला साथ कोणाची होती हो? दादाजीने सांगितलं भावगंगे, हाक आम्हाला वारंची साथ आम्हाला तारंची. चला जाऊया भक्ती फिरिला आम्हा प्रेरणा दान. बरं हे सगळं कशा करताय? आमचा तरुण जागा झाला पाहिजे, आमच्या तरुणी जाग्या झाल्या पाहिजे. जाग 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 तरुणा लाज राज संस्कृतीची तूच राखना तूच राखना तूच राखना तूच राखना. आमचा तरुण जागा झाला पाहिजे, तरुण कोण परमार्थ. आणि आमचा वारकरी संप्रदाय ते सांगतो बरं, यारे यारे लहान थोर असं म्हणले का वसंत, यारे यारे चिकणी चिकणी असं नाही म्हणले, नाही असं नाही असं, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. सकळाशी येते आहे आदि कार कलियुगी उतार कलियुगी उतार हरिचाना कलियुगी उतार हरिचाना. सकळाशी येते आहे आदि कार कलियुगी उतार हरिचाना कलियुगी अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आम्हाला हरीचं नाम घेतलं तर आमच्या जीवनाला आनंद आहे, नाहीतर माझं नाही. ते हरिनाम तुम्हाला मी करायला लावणार आहे. त्याला का सांगतो, हे देवाला आवडतं म्हणून करायचं बरं का. आवडे देवाशी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. मग ते नाम आम्ही केलं पाहिजे, केलं पाहिजे. कसं करायचं? एकदा माझ्या पाठीमागे टाळकरी म्हणतील, एकदा तुम्ही सोबत म्हणणार महिला मंडळ पुरुष मंडळ कचे भजन सद्गुरु जोग महाराजांच्या समोर ते भजन गायलं की आम्हाला बोधेबाबांची आठवण होती, रामचंद्र बाबा बोधेबाबांची सौरमूर्ती. खरं तर तो प्रसाद आमच्या पंढरी बाबांना दिला, आरू महाराजांना. एक तास कार्तिकीच्या दिवशी, आता सोळा झाला ना कार्तिकीचा, एक तास नाम साधना चालू होती. एक काय अहो दोन काय पाच तास चालली तरी त्या विठ्ठल नामाने आम्हाला आनंद मिळतो. ते नाम साधना मी तुम्हाला जाता जाता शिकून जाणार आहे. नाही काय शिकलं तर एवढं तरी सात दिवसात लक्ष ठेवा. आणि हे एकदा शिकले ना नुसतं आता वर्षभर नाही, मरेपर्यंत ती साधना करत राहायची. अशी साधनं शिकून जाणार आहे मी तुम्हाला. एकदा पाठीमागं म्हणतील आणि आमचे माऊली बाबा तुम्हाला गोड अशी स्वराची ललकारी देतील आणि त्या स्वरास्वरानं भजन करायचं आहे. एकदा टाळकरी मंडळी म्हणतील आणि नंतर तुम्ही म्हणणार, विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 बोला बोला बोला. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्हाला लगी नाही जमणार पण थोडा रियाज करा. रियाज म्हणजे घरी गेले नाही इथंच. एकदा आता एकदा हृदयापासून म्हणायचं, देवाच्या भजनाला लाजायचं नाही. माया गोड आवाज आला पाहिजे, माझ्या हनुमंतरायाला तुमचं भजन आवडलं पाहिजे, असं गोड भजन करा. विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 बोला बोला बोला. विठ्ठल विठ्ठल
जमलं जमलं हा विठ्ठल हा विठ्ठल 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 वा असं मी तुमचा तीनदा रियाज करून घेणारे जाता जाता तुमच्याकडून. पण ती साधनं का करायची, काय म्हणशील या माईला, म्हणशील बाबा अरे आम्हाला तुझ्यासारखं आहे का, आता तुझं इथं संपलं म्हणजे चाला तू जिंतूरला उद्या सकाळी, ते संपलं का चाल ना जालन्याला परत. बाबा आम्हाला प्रपंच आहे ना, आपला प्रपंचसुद्धा सुगंधी बनवायचा आहे, आनंदी बनवायचं आहे, ब्रह्मरूप बनवायचं आहे आपल्याला. कामामध्ये काम काही म्हणा आता आहे का, तुम्ही सकाळी उठल्या माझ्या स्नान संध्या झाली, देवाची पूजा झाली, तुमच्या पतिदेवांना जायचं आहे ड्युटीवर, डबा करायचा ना, शेतात जायचं म्हणजे डबा करावा लागतो ना, मग आता तुम्ही पीठ मळायला बसल्या, पोळ्या लाटायला बसल्या, काम कशाला आहे माय तुमच्या तोंडाला, मिश्री मिश्रीने लावायची, हां मिश्री लावली का दुर्गंधी येईल, मिश्रीने लावायची, भजन करायचं, मिश्री लावली तर दुर्गंधी येईल आणि भजन केलं तर मुखी अमृताची वाणी आणि देह देवाचे कारण. मग तुम्ही पोळ्या लाटायला बसल्या त्या तालात भजन करणार माय तुम्ही, विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 जमलं जमलं आ विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल आ विठ्ठल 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 वा वा हे बाई सुद्धा लागले स्वर्ण काय बरं डॉक्टर साहेब. आता आपल्याकडे येतं थोडंसं बरं का, आपल्याकडे येतं आपण आपण शेतकरी वर्ग आहे ना, हा गडी सुद्धा शेतकरीचा ना, शेतकऱ्याचाच पट्टे हा सुद्धा. पण पूर्वीच्या काळी हे बाबांच्या काळामध्ये शेती बैल शेती होती दादा, बैलाच्या जोड्या असायच्या मस्त, काही बैल सुद्धा भाग्यवान होते हो, काय आऊतकरी मिळायची, सकाळी 10 वाजता आऊतगाळा घातलं तर दुपारी पाण्याला सोडायचे आणि थोडं वैरण टाकले का सुरू आऊत, परत संध्याकाळपर्यंत बैलाला बरं वाटायचं. पण काही काही मालक अशी भेटली बैलायला सकाळी 10 वाजेपासून आशीर्वाद द्यायला चालू केले, आशीर्वाद लक्षात आले ना तुमच्यावाल्या, त्या बैलाला असं वाटायचं मरून जावं पण जिंदगी त्याच्या दारात जन्माला येऊ नये. पूर्वी पूर्वी बैल शेती होती ना, आणि लोक जुने लोक बोलायचे बरं का बैलाशी दादा, हा चल रे सरजा चल रे राजा बिगी बिगी डौलान डौलान गाव मोठावरच गाण गाव मोठावरच गाण चल रे सरजा चल रे राजा बिगी बिगी डौलान डौलान गाव मोठावरच गाण गाव आपल्याला जाधवांचा मळा भक्तीचा मळा बनवायचं बरं का, जाधव मळा मस्के मळा हा भक्तीचा मळा बनवायचं. आता त्याला संत प्रमाण सांगतो बरं का, आता कांदा मुळा भाजी कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी अवघी मिठाई माझी. सावता महाराज म्हणतात लसूण मिरची कोशिंबीरी अवघा झाला माझा मोट नाडा वीर दोरी अवघी व्यापिली पण सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 एकदा एकदा विठ्ठल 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 विठ्ठल. हे नाथ देवाला आवडतं म्हणून हे करायचं बरं का, नाथ महाराज म्हणतात देवाला काय आवडतं, आवडी देवाशी नामाचा उच्चार रात्रंदिवस, आम्ही रात्रंदिवस नामाचा उच्चार केला की देवाला आवडतो. पण तुकाराम महाराज आजच्या या कलियुगातली आवड नाही सांगते हो, आवडीचा महिमा सांगितला पण त्रेता युगातला दृष्टांत दिला अभंगाचं पहिलं. ऐका महिमा आवडीची बोल बढिया ऐका ऐका महिमा आवडीत
बड़ी आबा बोरे काय सांगतात ऐका महिमा वडीची बोरे खाय बिल्लणीची. आलेल्या साधकांनी प्रश्न केला तुकोबाराया अहो तुम्हाला काय माहिती त्रेतायुगातली भगवंताची आवड. त्याचं कारण असं आहे दादा आवड लक्ष त्याने करतात त्याला जीवनात संगत असावी लागते. काय असावी लागते आणि संगत असली का मग आवड कळती. हे बघा बाय गावणकर मी तुमच्या गावाला पहिल्यांदाच आलो. मला माहिती नाही तुम्हाला विनोद आवडतो का गायन आवडतं का चिंतन आवडतो पण मी पुन्हा येईन. म्हणजे मी असं नाही म्हणणार परत. हे बघा आमच्या आमच्या श्रीराम बाबाला तुमची आवड माहिती आहे, माऊली बाबाला तुमची आवड माहिती आहे, बाबांना तुमची आवड माहिती आहे, मला माहिती नाही ना. मग आवड लक्ष देण्याकरता त्याला काय करावं लागतं संगत. आता सिद्धांताकरता दृष्टांत असा आहे बरं का. संगत असली का आवड लक्षात येते. माय तुमची लेख सासरी नांदायला गेली गेली ना बरं तुम्ही इथं नांदायला आल्या ना मग नांदायला आल्याबरोबर माय तुम्हाला माहिती होतं का सासूची आवड काय धीराची आवड काय सासऱ्याची आवड काय पतीची आवड काय नंदीची आवड काय माहिती होतं का माय नाही. मग तुमची लेख नांदायला गेली सिद्धांत करता बरं का खूप गोड आपल्याला पहा अभंगाचा सिद्धांत जुळायचा आहे आपल्याला. संगत घडल्याशिवाय आवड कळत तो खूप राहाय त्याला गोड प्रमाण देणार आहे मस्त मग म्हणजे सिद्धांत करता. लेख नांदायला गेली एक महिन्याचा कालावधी त्या परिवाराशी संगत घडली आता तिला माहेरी यायचं होतं कुठं आणि तो गडी निघाला तिचा पती कुठं सासरवाडीला. पण माहेराचा आनंद आपल्याला का त्यांना त्यांना आपल्याला काय बाहेर गावंडा लागलं तरी सारखं आणि सासरवडील गेलं तरी म्हणजे आपल्याला म्हणी सारखं येडीला माहेर सारखं माहेर सारखं असं आहे आपलं. माहेरातला आनंद त्यांना. ती माहेरी गेल्याबरोबर आईला सांगितलं बाई आई काय ग बाई बाई तू तू तुझी जावाय बापूला स्वयंपाक करणारे माय मग एक काम कर माय त्यांना स्वयंपाक करता असताना एक काम कर त्यांना वांग्याची भाजी आवडत नाही. तिची आई म्हणी अगं तुला हे जेव्हा पाहायला आले तेव्हा मी यांना वांग्याचीच भाजी केली. अगं आई पण तेव्हा मला माहिती नव्हतं ना माय त्यांना आवडतं का नाही. मग एक महिन्याची संगत घडली आता काय कळाली आवड. तसं तुकोबाराला विचारलं तुकोबाराया अहो तुम्हाला काय माहिती भगवंताची त्रेतायुगातली आवड. तुकोबाराय सांगतात माहिती याचं कारण आहे जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर तुका त्यांचे बरोबर जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर येतो जातो आम्ही देवाचे सांगात तुका म्हणे गात देवनाम. म्हणून तो गोबऱ्या सांगतात ऐका महिमा वडीची बोरे काय बिल्लणीची. बिल्ल कुळामध्ये जन्माला आलेला शबर त्या शबराची कन्या तिचं नाव शबरी. आता लक्षपूर्वक आहे का थोडा स्वरयंत्र दिदा राजा मला आता स्वरयंत्र. लहानची मोठी झाली माय शबरी लग्नाच्या वयात आलेली शबरी. लग्न सोहळा जमला शबरीचा बाप बाजार करण्याकरता गेला आणि हजारो बोकड्याची दावण अशी दाराशी बांधली मुक्या प्राण्यांची.
आणि मग शबरीनं विचारलं, बाबा ओ बाबा ही मुख्य प्राणी कशा करता आणली बाबा, ही दावण कशा करता बांधली? शबरीच्या वडिलांनी सांगितलं, शबरी माहिती नाही माय तुला, तुझं लग्न आहे ना गं आता, आणि तुझ्या लग्नाला आलेली जी वराडी मंडळी ना, त्या वराडी मंडळीला ही जेवण म्हणून मेजवानी द्यायची. असा शब्द ऐकल्याबरोबर शबरीचे डोळे भरून आले आणि शबरीने विचार केला, गं माय माझ्या लग्नाकरता जर एवढं पाप होत असेल तर लग्न करून काय उपयोग आहे? माझा प्रश्न आहे गड्या तुम्हाला भाय गावांकर, शबरी कशाला घाबरली बोला की? पापाला. भाय गावांकर जीवनामध्ये दोनच गोष्टीला घाबरा रे, एक पापाला घाबरा आणि दुसरी गोष्ट आहे काबड कष्ट करणाऱ्या बापाला घाबरा राजे आपल्या जीवनामध्ये. अरे जो पापाला घाबरला त्याचा परमार्थ यशस्वी झाला, आणि जो आमच्या बापाला घाबरला त्याचा संसार सुखाचा झाला माझ्या राजेवा. घाबरलं पाहिजे पोरांना आमच्या बापाला, बरं का लय कष्टाचं जीवन असतं आमच्या बापाचं, नाही तर मग काय तुम्ही 200 रुपयाची याच्यात टाकून यायची, गल्लीमध्ये आले म्हणजे 4 चौघं पोरांना तुम्हाला मारायचं, हे जर तुमच्या बापाला कळलं पोरं तर तुमच्या बापाला बरं नाही वाटत राजे, लय कष्टाचं जीवन असतं तुमच्या बापाचं, कष्टाचं जीवन असतं ना. म्हणून बाह्य गावांकर पोरांनो एक जीवा भावाचा मित्र म्हणून, एक सखा म्हणून, एक भाऊ म्हणून ऐकून जा रे या महाराजाला, महाराज नका समजू पण भाऊ म्हणून ऐका. परंतु 100 मुरकायचा हात आपल्या खांद्यावर असल्यापेक्षा, ऐकताल ना, 100 मुरकायचा हात आपल्या खांद्यावर असल्यापेक्षा परंतु एका सज्जन मित्राचा हात जर आपल्या खांद्यावर असेल ना, आपल्या आयुष्याला कधीच धोका मिळणार नाही माझ्या राजे. सुंदर मित्र करा जीवा भावाचा, सुंदर मैत्रीण करा ग माझ्या बहिणीनो, कधी मैत्रीण आपल्या आयुष्याला कधी धोका देणार नाही. आज मैत्रीणसुद्धा धोका देऊ शकते बरं, या सगळ्या जगाने पाहिलं, एकच होती पाकिस्तानी, एकच केरला नावाची स्टोरी आहे ना, चित्रपट वाईट नाही, एकच होती, एक तिघींचा घात केला तिनं बरोबर, काय त्या पाकिस्तानींची बुद्धी ना, आधी तर घरचा खाना घातला तिनं. मी जातीचा निषेध करणारा महाराज नाही, जात कोणाला म्हणायची आहे का? आमच्या गावात भाऊ सगळ्या जाती आहेत महाराज, मुसलमानी जाते, चंबाराची जाते, भिलाची जाते, पण कोणी महाराजांची गाडी जर पाहिली तर मुसलमानाची पूर्व जे हरी करतात तो आपल्या जातीचा आहे, समजून घ्या गाड्यात आदेव. अरे भिल्लाचा जरी पोरगा असेल त्यानं जे हरी केलं असेल तर तो आपल्या जातीचा आहे, चंबराचा जरी असला त्याला तुकोबारांची भाषा सांगतो बरं का, माझी जातीची मज भेटू कोणी, आवडीची धनी फेडावया, आवडे ज्या हरी अंतरापासून ऐशियाची म्हणी, हां अर्थ माझे, ज्याला अंतरापासून हरी आवडतो ना तुकाराम महाराज म्हणतात तो माझ्या जातीचा आहे. हा जातीचा निषेध नाही, पण ऐका ना त्या पाकिस्तानींची बुद्धी कशी, आतंकवादी पाकिस्तानी काय आपल्या तर भेटतच ना, काही सप्ताह सुरू झाले सगळ्याला थोडी आनंद असतो, आपले काही असतात ना त्या जातीचे, जो विरोध करेल समजून घ्यायचा तो पाकिस्तानीची. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पण तुमच्या गावाला धन्यवाद आहे गाड्या, सांगितलं मला आल्याबरोबर अमोलदादांनी आमच्या डॉक्टर साहेबांनी, महाराज 26 जण असतात फक्त 26, आणि सगळे 26 जणच कार्य करतात, एकदा या कार्यकर्त्यांकरता एकदा जोरदार टाळी वाजवता यापासून, याच्यावरूनच कळतं का एकी एकी तुमच्या गावाला असं परमार्थाचं बळ असलं पाहिजे, एकीचं बळ असलं पाहिजे. पण ऐका आता, एकच होती पाकिस्तानी बरोबर, आधी खर्चा खाना गाऊ घातल्यानंतर हॉटेलला घेऊन गेली, तिघींचे फोटो काढले, पाकिस्तानात व्हायरल केले, तिकडले 3 शिकलेले बोलवले बरोबर, या प्रेमात पाडल्या. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, आपल्या मराठी पोरांच्या नावानं अकाउंट खोलल्या जातं सध्या. आज जिल्ह्याची, तालुक्याची, महाराष्ट्राची आकडेवारी वाढत चालली राजे हो, येणारा काळ वाईट आहे. अरे एक हिंदूची पोरगी मिळवली तर काय 1 कोटी रुपये मिळतात त्यांना? सावधान माझ्या बहिणीनो, आज मैत्रीणसुद्धा घात करू शकते, करतेच आज. म्हणून जीवा भावाची मैत्रीण असावी ताई, का ताई आपल्या बाप मायबापाच्या जीवनाच्या कष्टाला जाणं फक्त, एक भावाचं नातं म्हणून सांगतो ताई, येणारा काळ एकदा वाईट येत चालला माझ्या भावा हो. एकुलता एक मुलगा होता बापाला, मारुती रायाच्या मंदिरात आला, नवस केला मारुती रायाला, मारुती राया मला जर मुलगी झाली असती तर लय बरं झालं असतं मारुती राय, कधी कधी गर्भाचे हाक देव ऐकतो बरं का दादा, काय त्या बापाचं भाग्य वदायला आलं आणि त्याला सोन्यासारखी मुलगी झाली. मुलगी झाल्याबरोबर बापाला आनंद झाला ग ताई, गावात आल्याबरोबर पेढे वाटले आपल्या जन्माचे ताई आपल्या बापानं, पाटील मुलगी झाली पेढे घ्या मला, पेढे घ्या ताई, आपल्या जन्माचे पेढे वाटलेत आपल्या बापानं. फक्त आपल्या बापाला समजून घ्या, आपल्या आईला समजून घ्या, का आपल्या मायबापाचं जीवन किती कष्टाचं असतं.
आता आमचा बाप एकच काम करायचा, राब राब राबायचा या शेती शेतीमध्ये, आणि मुलाच्या शाळेला आणि लेकीच्या शाळेला खर्च करायचा. दहावीला गेली पोरगी, बारावीला गेली पोरगी, एक दिवस गावातल्या अनोळखी माणसानं त्या बापाला सांगितलं, पाटील तुमची पोरगी का नाही एका पोराच्या मोटरसायकलवर जाताना दिसली. ताई आपल्या बापाला खरं नाही वाटलं, ताई सांगितलं माझ्या मुलीबद्दल असं अभद्र बोलू नका, विश्वास आहे माझ्या पोरीवर माझा. ताई आपल्या बापाचा लय विश्वास असतो ताई आपल्यावर, पण जीवन जगत असताना शिक्षण घेत असताना आपल्या बापाचा विश्वासघात होईल असं कधी जीवनामध्ये चुकीचं पाऊल उचलू नका माझ्या ताईनं. कारण आमच्या बापाचं जीवन पोरणं किती कष्टाचं असतं रे, ऐका ना आमचा बाप किती कष्टाचा. उराम दे माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा कला, ओटामधी हसू जरी कनावा कला, घडीभर तू थांब जर ऐक त्याची दापर, लई अवगड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवगड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. आपला बाप समजून घ्या तुम्ही, लय विश्वास असतो आपल्या बापाचा. बोलू नका राजीव कोणीतरी, संपत आलं कीर्तन ऐकाय. लय जीवन कष्टाचं आहे आमच्या बापाचं. गावातल्या माणसांना सांगितलं, शब्द नाही बरं नाही वाटलं आमच्या बापाला, विश्वास नाही पडला, पण येणारा काळ एकदा वाईट याचा आला रे बाया गावांकर. दुसरा दिवस नाही उजाडला पोरगी, सकाळी कॉलेजला गेली तर संध्याकाळी घरीच नाही आली रे बायगावकर. आपल्या पोरी सुद्धा डेअरिंगबाज झाली, येणारा काळ एकदा वाईट येत चालला ना. रातोरात पोरगी डॉक्युमेंट करून आली, पहाट नाही झाली तर बापाच्या तोंडवाशी कागदपत्र फेकून दिली, आणि पोरीनं सांगितलं बाबा लग्न करील तर याच्याशी, नाही तर मरून जाईल. बापानं हात जोडले पोरीसमोर, सांगितलं पोरी अगं जन्म झाला तर तुझ्या जन्माची पेढी वाटले गावातल्या लोकायला, मी आणि आता जर या गावकऱ्याला कळलं तर आता कसं वाटल माझ्या जीवाला. बाबा लग्न करेल तर याच्याशीच, पण ऐका माझ्या ताईडे नाही भावानं, भगवान की दरबार में देरी लेकिन अंधेर नाही. दहावा दिवस नाही उजाडला ज्याच्यासोबत पळून गेलीत पोरगी, एवढा प्यायला लागला, आणि भंगारच कार्य करतात राजी, चांगली थोडी करतात वागतात अशी. तुकोबरांचं प्रमाण सांगतो बरं का त्याला, एक तर कोणाचं वाईट करू नका, पण एक काम करा, वाढवी महत्व वडिलांचे, शांतिरूपी नव्हे कोणाचा वाईट. आम्ही मायबापाचं महत्व वाढवण्याकरता आलोय, जन्माला घालवण्याकरता नाही. रात्री 12 वाजेपर्यंत पोरीला मारलं काठीनं मारायचा, 12:30 कंबरड्यात लात मारली, सांगितलं जाय तुझ्या बापाला म्हणत एवढी इस्टेटिक, आणि माझ्या नावावं कर. ए ताई ही जुनी माणसं वेडी नव्हती ग, आधी सोयरीक पाहायला गेले तर गावातल्या, आधी गावात लोकायला विचारायचे कसं आहे ते कुटुंब, शेजारी पाजारच्याला विचारायचं पोरगा कसा आहे, वेडी माणसं आहेत की जुनी, आपण स्वतःच्या मनाने निर्णय घेतो म्हणजे काय, भोगावं लागतं दादा त्याला. आता पश्चाताप झाला पोरीला, 12:30 पोरगी घरातून बाहेर काढून दिली, पहाटी पहाटी पोरगी माहेरात आली बापाच्या घराजवळ, ऐकताल ना, माहेरात आल्याबरोबर मायबापाच्या दाराशी गेली तर मायबापाच्या दाराला कुलूप लावलेलं होतं टाळा, आणि शेजारची चुलती तिचीवाली झाडलोटच करत होती पहाटी पहाटी. आणि मग शेजारच्या काकूला विचारलं, काकू काकू माझे आई वडील कुठे गेलेत काकू, दाराला टाळा लावलात ना. शेजारच्या काकून सांगितलं, ए पोरी त्या पोराच्या मोटरसायकलवर तिच्या दिवशी बसून गेली ना पोरी, तू हा रस्ता धरला आणि तुझ्या बापानं शेताचा रस्ता धरला, सहन नाही झालं पोरी तुझ्या बापाला, शेतामध्ये गेला आणि तुझ्या बापानं लहानपणी झाड लावलेलं होतं, त्या झाडाजवळ गेला आणि एक दोर घेतला आणि तुझ्या बापानं फाशी घेऊन टाकलीत पोरी झाडाला. मग काकू माझी आई कुठे आहेत काकू, पोरी ऐक बाप घराला येईना म्हणून बापाला पाहण्याकरता गेली तुझी माय,
पण बापानं फाशी घेतलेली पाहिले तुझ्या, तुझ्या आईला पण नाही सहन झालं, त्या झाडाजवळ गेली एक दुसरा दोर घेतला आणि दुसऱ्या फांदीला तुझ्या आईनं पण फाशी घेऊन टाकली पुरी. काकूला विचारलं, काकू मग माझा सोन्यासारखा भाऊ कुठे आहेत काकू? हे पोरी, अगं मायबाप घरला येणार म्हणून तुझा भाऊ पाहण्याकरता गेला मायबापाला, तर समोर मायबाप टांगलेली पाहिले तुझ्या भावानं, जवळच औषधाची बाटली पडलेली ती, त्या औषधाची बाटली घेतली आणि घट घट पिऊन तुझा भाऊ सुद्धा मरून गेला पुरी. आता ऐका गाड्या, आमच्या एवढ्याशा निर्णयामुळं, एवढ्याच्या चुकीमुळं जर आमच्या मायबापाच्या जीवनाची बरबादी होत असल, मायबापाचं जीवन संपत असल, तर आमचं जीवन तरी काय कामाचं? विठ्ठल विठ्ठल म्हणून एक पापाला घाबरा आणि दुसरी गोष्ट आहे बापाला घाबरा. आमच्यावाल्या कष्टाचं जीवन असतं ना. शबरी पापाला घाबरली, आगल्या दिवशी निर्णय घेतला शबरीनं, निघाली शबरी पण देवाचा दावा करण्याकरता निघाली. म्हणून सांगितो शबरी शिकवा, मोबाईल काकू नका दादा कोणाकडे एवढ्या बाबतीत. हा महाराज मी हृदया पण सांगत असेल तर तुम्ही ऐकलं पाहिजे ना दादा, मी लईला म्हणून आलो प्रवास करून दादा, हे टाइमपास नाही रे राजे, हे आपल्याकरताच कीर्तन आहे. विठ्ठल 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 आगल्या दिवशी निघून गेली पण तिला एक साधूचा आश्रम लागला, त्या साधूचं नाव आहे मातंग ऋषी. सेवा करायची, सेवा करत असताना लक्ष ठेवलं, हे पोरी कोणी काय तुझं नाव? माझं नाव शबरी गुरुदेव, माझ्या बापाने लग्न सोहळा ठरवला, लग्न सोहळा जमला, हजारो बोकड्याची दावण बांधली, ते पाप माझ्या दृष्टीला सहन नाही झालं म्हणून मी अरण्यात निघून आले देवाच्या साधनेकरता. गुरुदेवाने सुद्धा तिला दंडवत केला, काय भाग्यवान असेल शबरी. गुरुदेवाने तिला दंडवत केला, सांगितलं हे माय भाग्यवान आहे तू, जे तुझ्या बापाला कळलं नाही ते तुला कळलं, तुला दंडवत करतो माय, हात जोडतो. आणि सांगितलं हे शबरी, तिच्या हृदयातली अवस्था पाहून घेतली आधी, हृदयातली अवस्था पाहून घेतली आणि सांगितलं शबरी, एक दिवस कौशल्य पुत्र दशरथ नंदन तुझ्या भेटीला येणार आहे प्रभू रामचंद्र. चातुर्मास संपला, स्वामी निघून गेले, गुरुदेव निघून गेले, आता मात्र शबरी स्वामींच्या विश्वासावरती विश्वास ठेवून आता वाट बघू राहिली. कोणाची? रामरायाची. आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, ही माझी भावना रामा रघुनंदन. कोई कहियो रे प्रभु आवन की, कोई कहियो रे प्रभु आवन की मन बाव, ओ आवन की मन बावन की. कधी प्रभू येतील, कधी प्रभू येतील? भाग्यवाने आपला सुद्धा भाग्याचा दिवस उजळणार आता 22 जानेवारीला मस्त भाग्य. रामरायाचं अयोध्येमध्ये नगरीमध्ये आगमन होणार आहे. प्रत्येकानं त्या दिवशी मस्त सणाचं वर्जन करायचं, दाराशी रांगोळ्या काढायच्या, पताका लावायची घरावरती, ध्वज लावायचा मस्तपैकी, आणि त्या दिवशी म्हणायचं मस्त, राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाओ, दीप जला के मैं सजाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे. तशी शबरी म्हणायची बरं का प्रभू, कधी येतील? राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे राम आएंगे. कधी येतील प्रभू? कधी कधी शबरीला हसायचे लोक, आपल्याला सुद्धा हसतात बरं का. आता शेवटच्या दिवशी आमच्या बाबाच्या हातानं जर एखाद्यानं माळ घातली ना, तातासाहेब बाबाच्या, काही लोक असे गावातले असे गायनाचार्यारिणी मृदंगाचार्यणी, म्हणून त्यांना एक पद आहे कुचकाचार्य, लय खतरनाक, लय खतरनाक ती आवला, ती संध्याकाळपर्यंत त्याची माळच काढणार. अरे घातली राजा, घालली त्यानं माळ, होते त्याच्या आयुष्याचं कल्याण,
लोक टोचून बोलतात हो, तसे शबरीला असायचे, हे शबरी कधी येतील प्रभू तुझ्या या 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 झोपडीमध्ये. शबरी म्हणायची माझा देवावर नाही विश्वास, तो कधी येईल मला त्याचा पत्ता आहे माहिती नाही, पण ज्या अर्थी माझ्या गुरुदेवानं दिलेला विश्वास आहे ना, येणार येणार म्हणजे येणार, माझ्या गुरुच्या वचनावर विश्वास आहे माझ्यावर, असा विश्वास असला पाहिजे. आणि झालंच प्रभूचं आगमन, आवाज आला, आहे का कोणी कुटियात, विचारलं कोण, प्रभूचं नाव ऐकल्याबरोबर आनंद झाला शबरीला, पळत पळत गेली, हे मस्तक प्रभूच्या चरणावर ठेवल्याबरोबर एवढी रडली शबरी, आश्रूंनी पाय धुतले परमात्म्याचे. आता शबरीला कळालं प्रभूला भूक लागलेली असेल, प्रभूला भूक लागलेली असेल, आसनावरती बसवलं, पळत पळत गेली, बोरीचं झाड होतं ग माय, तोडायचं बोर तोडायचं, टोपलीत नाही टाकायचं, मग बोर तोडलं कधी खाऊन बघायचं, आंबट लागलं का फेकून द्यायचं, आणि गोड लागलं का टोपलीत टाकायचं. अशी टोपलीभर बोरी घेतली आणि प्रभू पुढं ठेवल्याबरोबर तुकोबा त्याच्यातला भाव सांगता, ऐका महिमा वडीची बोरे खाय बिल्लणीची, एका बिल्लणीच्या हातून जगाच्या मालकानं बोरं खावत, आणि खातो कर कधी, तसं नैवेद्य द्या फक्त प्रभूला, नैवेद्य खातो देतान माय तुम्ही, नैवेद्य वर्षाकाठी देतान देवाला मंदिरात आणताना, पाच पोळ्या, एक कुकर भर भात, एक पातेलं असंच असतो ना तुमचं नैवेद्य, असं नसतो रे बाबा, असं नसतो रे, एक पोळी असते ना एवढी, चाणकी असते रुक्मिणीला एवढी, पांडुरंगाला एवढी, तुम्ही एवढीच खाता का ग घरी, नाही ना, एक वर्षाकाठी एकच नैवेद्य आण ग माय, पुरणपोळी बनवा, गावठी तुपाचा शिरा बनवा, भजी कुरडे मस्त असे छान छान पदार्थ बनवा, इथं आणा मंदिरात तो नैवेद्य असं पाणी फिरवा, पाणी फिरवलं का तो नैवेद्य घरी घेऊन जा, आणि संपूर्ण परिवारानं तो प्रसाद म्हणून खा, तुमचं नैवेद्य देवापर्यंत पोहोचल गड्या माझ्या राजा. देव खाता असतो ना, अच्युतम केशवम कृष्ण दामोदर राम जानकी, कोण कहते भगवान खाते, कोण कहते भगवान बेर शबरी के जैसे दिलाते, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी नोही हा सामान्य महिमा संताचा, तसा भाव ठेवा बरं का, तसा भाव ठेवा, देव खातो म्हणून ऐका महिमा आवडीची बोरे काय बिल्लणीची. आणि महाराज म्हणतात जे शबरीनं भगवंताला दिलं प्रेम तो त्याचाच भूकेला आहे. हो थोर प्रेमाचा भूकेला, बहुत बढिया श्रीराम बाबा मौले बाबा, बहुत बढिया Oh
थोर प्रेमाचा भुकेला तुकोबाराय सांगत. हाची दुष्काळ तयाला, तो प्रेमाचा भुकेला आहे. जे शबरीनं प्रेम देवाला दिलं ते प्रेम आपणही द्या बरं का माय. असं प्रेम करता आलं पाहिजे. अजून एक असंच प्रेम केलं, पोहे सुधाम देवाचे. माझी वेळ संपत आली. श्रीमद भागवत कथा चालू आहे आपल्या गावाला मस्तपैकी. काय नव्हतं माझ्या सुधाम देवाकडं, काकड्यात गोडप्रमाणे मस्तपैकी. सुधामा ब्राह्मण दुखी दरिद्री पिढीला, मुष्टीभर पोहे घेवणी त्याची भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखोनी या गाव सोनियाचा दिला गा, विठोबाचा धर्म जागो त्याची चरणी लक्ष लागू. विठोबाचा धर्म जागो त्याची चरणी लक्ष लागू. काकड्याला, काकड्यात खूप मजा आहे. येता का तुम्ही काकड्याला सगळे? तुम्हाला सप्त्यातला काकडा नाही, संध्याकाळी लाईटीचा आकडा माहिती आहे, पण काकडा बिकडा काही माहीत नसेल. पण काकड्याला या जा बरं का आपण सगळे. माय तुम्ही येता का ग? या जा, तुम्ही नसेल येता या जा. आलं पाहिजे आम्ही काकड्याला मस्तपैकी. महाराज आम्ही काकड्याला जर आलो तर त्याची फलश्रुती काय? महाराज म्हणतात, जळती पातकांच्या राशी काकडारती देखली उठोणी वेगेशी, चला जाऊ रावळाशी, जळती पातकांच्या राशी काकडारती देखली. यायचं उद्या माय तुम्ही, नुसतं तुम्ही नाही यायचं, त्यांना पण घेऊन यायचं. पार्टी चारलंच उठायचं, उठा त्यांना पण म्हणायचं उठा. आणि सुटा कुठं? काकड्याला. बारेवर नाही, नाही नाही जमिनीच्या कामाला नाही. 7 दिवस मस्त काकड्याला यायचं मस्त भाई. जोडीनं पांडुरंगाला ओवाळायचं, ही सद्भाग्य काय गेले. आज एक शेवटचा श्वास घेतला, शेवटचा श्वास घेतला आजच्या आजच्या दिवसाला. आज काहीतरी आगळा वेगळा मृदंगाच्या क्षेत्रामध्ये. मृदंग मृदंग आजच्या दिवसाला मृदंगसुद्धा रडत असेल बरं का दादा. आजच्या दिवसाला मृदंगसुद्धा रडत असेल. आज मृदंगातला एक प्राण निघून गेला, प्राण निघून गेला. काय नावासारखंच असं मृदंगाचं, आमचे भवानी शंकर. आज शेवटचा श्वास घेतला आज भवानी शंकरांनी. प्रत्येकाच्या टेटसला आहे आज. आज ही श्रद्धांजली भवानी शंकरांना. काय मृदंग गोड. आज रडत असेल मृदंगसुद्धा तर मृदंगसुद्धा रडत असेल. सातारकर गेल्याच्या नंतर ते स्वर रडत होते, आज मृदंग रडत होता. त्या चाली रडत असतील तर मृदंग किती गोड. वैकुंठवाशी भवानी शंकर, आज वैकुंठ गमन झालं. ऐका, काय नाही कोणाचा क्षास, एखाद्या श्वासाचा नाही भरोसा. लय आनंद घ्या या जीवनाचा दादा. कोणाशी वैर ठेवू नका या जीवनामध्ये. काय करायचं वैर ठेवून? असेल ना तुमचा एखादं वैर येते, त्याला जाऊन अशी मिठी मारा उद्या. ए राजा, अरे दे वैर सोडून, दे वैर सोडून. काय वैर धरतो रे? आत्ता मैत्रीचं नातं मिळालं रे. आत्ता आता बहीण भावाचं नातं मिळालं. आता भावा भावाचं नातं मिळालं ना. फार प्रेमानं जगा. भावाने भावाशी प्रामाणिक राहा. आज सक्का भाऊ पक्का वैरी झाला. भावाने बहिणीशी प्रामाणिक राहा, बहिणीने भावाशी प्रामाणिक राहा रे माया गावांकर. त्याचं कारण असं आहे रे, आत्ता बहीण भावाचं नातं मिळालं. आत्ता जर मरून गेलो ना आपण, अशी हजारो जन्म जरी फिरून आलो ना, परत बहीण भावाचं नातं मिळणार नाही आपल्याला या मृत्यूलोकात. नाही भेटणार. भावा भावाचं नातं थोडी मिळणार आहे. लय प्रेमानं जीवन, लय आनंदी जीवन जगा. कोणाशी वैर ठेवू नका. लय आनंद घ्या जीवनाचा. काही नव्हतं सुधाम देवाकडं, पण भाव दिला. पोहे सुधाम देवाची फके मारी कोरडेची, थोर प्रेमाचा भुकेला ची दुष्काळ तयाला. विठोबा रखो माझी, विठोबा रखो माझी.